नमस्कार. सगळीकडे गणेश चतुर्थीची लगबग सुरू झाली असणार आहे. कामाला अगदी वेग आला असणार आहे. या धावपळीत थोडी विश्रांती घेऊन स्वतःकडेही लक्ष द्या. फार न थकता आनंदी नक्की राहा. चला तर मग बघूयात आजच्या काही चांगल्या बातम्या. गोव्यातील काजूगर, खोला मिरची, हरमल मिरची, मयंडोळी केळी, गोवन खाजे, मानकुरा दांबा, आक्षीची वांगी, बिबिंका, सातशिरो भेंडी यांना प्रतिष्ठेचे GI मानांकन मिळालंय. आता नारळाच्या कवचापासून बनवलेल्या वस्तूंना सुद्धा प्रादेशिक मानांकन मिळावं यासाठी अर्ज करण्यात आलाय. राज्य हस्तकला वर्गामार्फत पहिल्यांदाच असा अर्ज केला गेलाय. आता पुढील प्रक्रियेसाठी नारळावर कलाकुसर करणाऱ्या कामगारांची गरज भासणार आहे. त्यासाठी कामगारांनी पुढे येऊन नोंदणी करावी असे आवाहन हस्तकला विभागामार्फत करण्यात आलंय. पर्याय मतदारसंघात आमदार डॉक्टर देविया राणे यांच्या प्रयत्नातून 100 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ रविवारी करण्यात आला. याशिवाय सणासुदीच्या काळात विविध पदार्थ बनवणाऱ्या महिलांना रोजगार मिळावा यासाठी स्विगीशी करारही करण्यात आलाय, अशी माहिती मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी या कार्यक्रमात दिली आहे. डिचोलीतल्या बोर्डे कुंभारवाडा येथील एका चित्रशाळेत 82 वर्षाचे मूर्तिकार गणेश मूर्ती साकारत आहेत. त्यांच्या पंजोबांच्या काळापासून त्यांच्याकडे ही परंपरा आहे. ते स्वतः वयाच्या 10व्या वर्षापासून हे काम करतात. त्यांच्याविषयी आजच्या अंकात माहिती आली आहे, ती सुद्धा नक्की वाचा. तर आज या बातम्या नक्की वाचा. गणपतीच्या आगमनाची तयारी जोरदार सुरू असेलच, त्यामुळे नेहमी हसत राहा, खेळत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह व्हा, पॉझिटिव्ह राहा.